दोडामार्ग तळकट फटवाडी इथं दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास वस्तीच्या ठिकाणी किंग कोब्रा आढळून आला। 2 घरांच्या मधोमध तळकट येथील रहिवासी अभिजित देसाई यांना 3 वाजता हा कोब्रा दिसला। यावेळी त्यांनी ही माहिती जवळच्या घरांना सरपंच सुरेंद्र सावंत, फॉरेस्ट डिपार्टमेंट यांना दिली। त्यानंतर झुळंब येथील सर्पमित्र विठ्ठल गवस त्यांच्या साथीदारांनी त्या ठिकाणी पोहोचले। ते येईपर्यंत किंग कोब्रा चिकूच्या झाडावर चढला होता। त्याला खाली उतरण्यासाठी आणि पकडण्यासाठी सर्पमित्र विठ्ठल गवस आणि साथीदारांना अथक मेहनत घ्यावी लागली। शेवटी त्यांच्या या मेहनतीला फळ आलं। किंग कोब्राला झाडावरून खाली उतरून पकडण्यात यशस्वी ठरले। हा रेस्क्यूचा थरार पाहण्यासाठी गर्दी झाली होती। हा किंग कोब्रा पकडून जंगलात सोडण्यात आला। यावेळी तळकट सरपंच सुरेंद्र सावंत भोसले, उपसरपंच रमाकांत गवस, पोलीस पाटील रामदास देसाई, माजी सरपंच एमडी धुरी, रमेश शिंदे, अभिजित देसाई, अमोल मळिक, अंकुश शेटे, विजयकुमार मराठे, अमुक सिद्धे, ताता बांदेकर, रामचंद्र सावंत, नारायण राऊळ, प्रज्योत देसाई, बाब्या बोर्डीकर, ज्योतिबा जनार्दन गावडे उपस्थित होते। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।